Hai, namaskar, sagan, namaskar, bawa, nu voi nu ca pauză, închide surwat prădat. Azi ca e bawa, nu voi nu pauză, ugădat n-ai mai zis. Cal ratri vilei marna za pauză, la zor dar pauză, asa zor za pauză, la ghibo la zis n-ai. Salam la altul ce se caliba, sa la pun ca e. Ata azi ca e pauză ca ce se caliba, sunt diet n-ai. Bine, ai sanglă pani, oaia la glei marna. Raste ni pani oaia lagle Barsala Kasa ia da Ganpati Bappa basliat Tencha agmana ne changla paut challa Sapar kai bavan vun aple galat nai barka Ika hi nali kaadun dili khas pani mulat Changla paut se barka Changla abal yag zala hi zabardast Să la aflu să prădzat o bizne pe se bau, nu vin mă cai. Sangla spau să la bau, nu vin nu. Dar nu că zală ulă. Când ce trei asle mulă n-ai biz doar zibat. Pientă ulei zare, în sâgălă cu ulei zare, părza la Ați că sangla la gundările, pau să ni. Bărăi, sangla e gustă, mă zic pau și e tăi mâinile întâlnă. E ca e mâna ta? Băsul a plasat pără de un mâna, ca e mâna ta? Să ca e bavă, nu băi, nu ca la ratri mă zile, tu la echidia plite, ce mă învață ca e bavă, nu băi, nu e ca geastă, ca e mol n-ar mai da azi. Bulăt bine ai tu, mă lăsat sangă, mai zis, azi mi-e ca e ură, bulăt n-ai azi, băs, ca e n-ai, ca e n-ai. E ca căpure zali, să gri ule, căpure văd la ta, apli căpure haită, zi, dar să ca e n-ai. Viz lăzără, Asta ca e carnar bau, ne băi, nu, apele să te zăi, nu-i. Acum ca pe un băs, un nită, băs, ce tu să le gai căru și tu. Am ticlă tă să vii mă la ca de ari, nu are ca basai la basai, un mă, basai la utai, la ea la tela. Acum ca e văd, bau, ne băi, nu, ticlă toanda la toanda, sargă, chiți, chiți. Pe ce mulă de azi ca e gestă, ticlă băsă de bine, utăr, bine, apele, iclă, eu, apele, aia, băs, le doa ca la sin, nu-i. Ca e mă nage, tu mă la. Le, masă, să mă rog, să mă rog, basle, nu-ntăr, chiți, chiți, oarte, zi, nu-i. Mănu n-a plăi că e un băs lui bău nu bine, ca ai sangă bău nu bine, azi Dă-i doa chiar tinsi, mărnață, până la sangă, un cai bolă va Bolă, tă bolă, ai zava, tă apele, o țăgăle, ce gă tiet Ca ai sangă zi bai, cum bău, bai cu zi bău nu bine, mi atta părând mi cai bolăt n-ai De-asta apă cai bolăt n-ai bău nu bine Ata măslă eu atumă, la distoi dragi gării कामाला नाही दाद्याला नाही कुठं काय नाही मग आता माझ्या जीवाला बी वाटतं की कामाला जे जावं भावानं बहिणू मला नाही वाटत होय भावानं बहिणू तीन लेकरं बाळ आहेत आपली हो आता एक दुसरं लग्न केलं तर की होईन ना परत मग मला नाही वाटत काय बोला मग कामाला जावा कुठं काय करावा आपलं घरीच बसून नाही ना हो अहो मला मस्त कळतंय भावानं बहिणू की कामाला जायचं म्हणून हां मग तीच माझ्या डोक्यात विचार चाललेला आहे हो आता मग माग मी काय माल जात होतो पण ही रोजंदारीने जाऊन काय उपयोग आहे भावानं बहिणू सांगा बरं तुम्ही हां चार दिवस आहे ना आठ दिवस नाही काम त्याच्यामुळं दाजी वैतागलेलं आहे ह्या कामाला आणि दर टायमिंगला पगार बी नाही होत आता काय सांगायची भावानं मागचंच उदाहरण घ्या आता मी जवळ 10-11 दिवस कामाला गेलो होतो वैतागून गेलो पैशाला मरणाचा काही पैसे दिले काही राहिले अजून ते नाही मागून मागून थकलो हो पण काय सांगायची भावानं बहिणू स्वतःचा काहीतरी बिझनेस पाहिजे भावानं बहिणू काय म्हणायची तुम्हाला नेमकं हा हो मी हातापाया पडून इथून माग गेलो वैतागलो त्याला म्हणू म्हणू काय सांगायची तुम्हाला हो आता माग चांद्रा गाडी ऐकली आता चांद्रा गाडीचं कसं होतं फॅमिली गाडी भावानं बहिणू ती तिला नाही आता आपलं गाव म्हणजे कसं आहे खेडेगाव आहे आता खेडेगावात पुढे वर्दी नाही लागत तिला नाही काय नाही आता त्याच्यात बसते पाच किंवा सहा सीट हां आणि मग सहा सीट न्यायला असं लोकांना परवडत नाही ना गाडी त्याला लागते मोठी गाडी लागते त्याला भावानं बहिणू की वर्दी हो इकडे तिकडे चालणारी गाडी आता आपली पडली बारकी गाडी हां त्याच्यामुळं मग ती आता 15-15 दिवस गाडी उभंच राहायची ना घरी कुठं जर आपल्याला जायचं म्हणलं तरच आपण घेऊन जातो तसा तिचा वापर नव्हता आणि आता ते बयानी काय तर ती कुठे घेतल्यापासून तर तिचा वापरच बंद झाला हां
आता मग दाजी दाजीची एवढी ऐपत नाही की चारचाकी गाडी इकडं तिकडं घेऊन हिंडायची कुठं काय करायची म्हणून एका जागेवर उभं होती 15-15 दिवस महिना महिनाभर एका जागेवर उभं राहायची आपले का मग आपलं आपल्या इनोवा गाडीत टाकलं पेट्रोल आला जाऊन तर आले कोण कुठं पुढून आला जाऊन आपलं कमी बजेटमध्ये कुठं त्या भावानं बहिणं मोठ्या गाडीला एवढं पेट्रोल घालता दाजी एवढी ऐपत नव्हती हो म्हणून आता मग तुमच्या माहिती करता भावानं बोलणं सांगतो मग मी मसलं ते बायकोच्या मागं लागलं होतं अरे मला काहीतरी बिझनेस करून दे हो बायको काय ऐकाना भावानं बोलणं आता मागं भाजीपाल्याचा बिझनेस केला हो आता भाजीपाल्याचा बिझनेस केला दाजीला काही परवडत नव्हता मग आता काही परवडत नव्हता मग काय दाजीने तेच बिझनेस करायचा का आता काय मध्ये मध्ये ते भाजीपाल्याचा मागं बिझनेस करतो त्यावेळेस म्हणायचं दाजी काय वजनच जास्त देतोय आता वजन कशाला भावानं बोलणं मी जास्त देऊ आणि मग ते वाईतगाणी ही बायको सारखीच माया मागं लागायची ह्यो बाबा काय लोकांच्याच हेच आहे काय म्हणतात काय म्हणतात त्या माया काय लोक ये ना भावानं म्हणून लोकांच्याच हिताचं आहे लोकांच्याच हिताचं आहे आणि मग यो जर लोकांना जर असं जर चर्चा जर वाटेत बसला भाजीपाला तर याचे पैसा कसा कमवायचा ह्यो हा याला कुठला बी धंदा करायला हवा नीट काय करीत नाही आणि म्हणूनच मग भावानं बनवू ती काय आता मला सांगा राव भावानं बनवू आता मी काय भाजीपाल्यात एवढा धंदा चांगला करत होतो पण काय होत की धंदा ते परडत नव्हता म्हणून मी बंद केला दोनदा चालू केलं एकदा नाही एकदा सोडून नाही दोनदा चालू केला होता तो धंदा आणि मग भावानं बनवून मी आता मी म्हणलं जाऊन दे मरू द्या नाही बायकोला पटत नाही आपल्या भाव बनेल ते भाजीपाल्याचा धंदा पटत ना म्हणलं दुसरा काहीतरी बिझनेस करतो मी हो वैतागून गेलो तिला मी म्हणून अरे मी असं म्हणलं लोकांची इथं कवरच्या एक तर पगार देणार कुठं काय म्हणत ते कंटिन्यू काम लागणार कुठं काय व्हायना हा मग निदान म्हणलं एखादं टमटम काहीतरी जुनं सेकंड एखादं काहीतरी म्हणलं ही चांद्रा गाडी ती होतं माझ्या डोक्यात भाऊन बनणं म्हणलं चांद्रा गाडी ही कवा आणि त्याच्या जागेवर ती एखादं टमटम घ्यावा म्हणलं हा टमटमवर कसं आहे बाडी कुठं धंदा बिझनेस काय बी करता येतो आपला स्वतःचा धंदा बी करता येतो टमटम मध्ये आता मी जर म्हणतो बाजार एखादा मी केला कपड्याचा मी समजा कपडे घेतले विकायला किंवा भांड्याचा धंदा केला अहो दुसरं काय आहे भरपूर अशी धंदे आहेत की त्याच्यातून काय इन्कम होते मी म्हणतो आता मी म्हणलं आता तिला मी म्हणलं अहो त्या मी म्हणलं अरे म्हणलं टमटम घेऊ आपलं आहे का नाही स्वतःचा धंदा वहिनी हो दोन पैसे मिळते आणि त्याचं काय टमटमचं कसं चाक फिरलं की पैसे येतं हां तसं या मोठ्या आता आपल्याकडे होती चांद्रा गाडी तिचं काय चाक फिरलं काय पैसे आहेत का आपल्याला पदरच पेट्रोल घालून कुठं इकडे तिकडे जावं लागत होतं ना फिरायला पण आता टमटमचं कसं आहे भावानं बनवून आपल्याला कुठं गावाशिवायला गेलं तरी टमटम नेता येते आणि चार पैशाचा धंदा बी करतो दोन त्याच्यावर आता मी हे बायको जे डोक्यात घालता माझी पुरेपूर हाल झालेली भावानं बहिणी माझं तिथं अजिबात ऐकायलाच तयार नाही काय सांगायचं भावानं बहिणी आता तिला मी म्हणलं मी टमटम तरी घेऊ मागच मी जवळजवळ म्हणतोय तिला मी कवा एक दोन महिने दोन तीन महिने झाला माझं चाललंय तिच्यावर तिच्या म्हणजे मागं लागलोय मी भावानं म्हणजे एखादं टमटम घेऊ कसं आणि ती मला म्हणते तुम्हाला भाजीपाल्याचा धंदा नाही करता आला ह्यो काय धंदा करायचा आहे हा तुम्ही टमटम घेताना मलाच पैसे भरायला होता आता बघा भावानं बहिणी हा आता आपली ऐपत नाही नवं टमटम घ्यायची किंवा जरी सेकंड घेतलं तरी आपण हप्त्यावर घेणार मग आता सांगा भावानं बहिणी बाडी फिडी केलेली पैसे पाणी ही ती ही कुठं जाणार का दाजी का असा उधळणार आहे का नेऊन कुठंतरी का बाहेर आता दाजीला काय कुठं बाहेर काय कुठं आहे का काय ना तसला काय दाजी तुम्हाला तसला वाटतोय का की मी बाहेर असं पैसे देऊ उधळीन कुठं नेऊन म्हणून हा असं बी काय नाही राव बरं वैतागून गेलो बायकोला म्हणून मी बरं ते म्हणते मलाच पैसे भरावं लागते तुम्ही टमटम काढता घरी उभा काढता नाही ती टमटम चालवायचा आणि इथं इकडं तरी कुठं तुम्ही कामाला जाताय तवा ते टमटम चालवून तुम्ही ही दाखवायचा आहे कुणाला मला आणि कवा तुम्ही घरी पैसा आणायचा टमटम जरी घेऊन दिलं तरी मलाच पैसे भरावं लागणार आहेत मलाच बोर दंड आहे सारा मग आता सांगा आता मागं भावानं बहिणी टी व्ही घेतली फ्रीज घेतली झाला आता दाजीला काय दर महिन्याला काय इन्कम होत नाही भावानं बहिणी त्याच्यामुळं काय ती आता ती मध्ये आधी तीच पैसे भरत होती बरं का फ्रीजची आणि टीव्हीची आणि मग तिला वाटतं की आता हे बाबा मला टमटम घ्यायला हवायचा आणि मलाच हप्ता भरायला हवायचा अरे म्हणलं बाई म्हणलं ते आता आपण काहीतरी बिझनेस करणार आहे दाजी त्याच्यावर भांड्याचा धंदा म्हणा परत याचा काहीतरी कपड्याचा धंदा म्हणा मग त्याच्यातून आपली काही इन्कम होणार नाही का मग त्याच्याने आपण हप्ता भरणार नाहीत का जरी दाजीचं इकडं मग नसलं मी म्हणतो पैसे दर महिन्याला होत मिळत तरी तिकडं मला काहीतरी मिळणारच ना पैसे
बरं आता सांगा भावानं बहिणो तुम्हाला येतच काय वाटतंय तुम्हाला. दाजी सांगतंय ही म्हणजे बाबा स्वतःचा काहीतरी बिझनेस पाहिजे. हो मग आता तुम्हाला सांगतो कोडं म्हणले मसाल्याचं चालू करायचं म्हणलं बरं झालं बाबा काहीतरी बिझनेस म्हणलं गिरण परत डांका म्हणलं इथं काहीतरी आता हो का ही सापार बांधलंय. हो सापराच्या इथं मी म्हणलं याच्यावर चार पत्र टाकलं आणि इथं नाही होय म्हणलं डांका आणि गिरण बसायची भावानं बहिणो स्वतःचा दाजीचा घरचा धंदा होईन ना. आणि मग आता ती बी बायाच्या काय डोक्यात बसा नाही म्हणते कोण कुठं यायचं मिरची कोण काय व्हायचं. आता बा तुम्ही तर बघितलं भाव ना बहिणी माग असे ऑनलाईन कितीतरी मिरची कुटायसाठी आपल्याला भाऊ बहिणी विचारित होती. हा मग आता ऑनलाईन बिझनेस नसा चालू केला का इथं. अहो गिरण भरपूर अशी लोक दळायला येतात. आता मीच बाहेर जातोय तिकडं इतक्या लांब आंधारा इंधाराचं पावसा पाण्याचं पार तिकडं वावरात इकडं खाली जो जो 2-3 किलोमीटर अंतर आहे गिरण रानची वस्ती आहे भावा ना बहिणी दळ नीट रस्ता नाही तिकडे जायला नाही काही आणि इतक्या लांब जातोय दाजी दळायला. आणि मग हिथं जर स्वतःचा बिझनेस टाकला घरी तर काय होईल सांगतो भावा ना बहिणी. बरं ती बी नाही नाही काय बी दर टमटम घेऊन द्याय ना. हा मी म्हणतो भावा ना बहिणी मला आहे ना तिने टमटम घेऊन द्यावा माझी इच्छा आहे टमटम घेऊन द्यावा माझा स्वतःचा बिझनेस मी चालू करीन खरं सांगायची परिस्थिती. पण ती काय ऐको ऐका ना तुम्हाला टमटम घेऊन दिल्यावर तुम्ही मलाच हप्ता भरायला लावता आणि तुम्ही जर नीट चाललं तर ठीक आहे नाही तर राहिलं उभा घरी. हा मग आता असं म्हणलं भावा ना बहिणी कसं रो कसं सांगा बरं तुम्हीच. आता मी काय म्हणतोय मला भाजीचं पाल्यात भाजीपाल्याच्या धंद्यात मला परवडत नव्हतं म्हणजे या टमटमच्या धंद्यात परवडणार नाही का. एक धंदा परवडत नाही म्हणजे माणूस काय ती काय म्हणतात पुढं जाण्याचा प्रयत्नच करीत नाही का. असं थोडंच असतं का नेमकं. मग आता मी माझ्या जीवनात काहीतरी सुधारणा करायचं टाकूनच द्यायचं का असंच इकडे तिकडे कुठं बी कामाला जायचं का. आणि ह्या कामाने दाजीची प्रगती होणार आहे का. 4 दिवस जायचं कामाला 8 दिवस घरी बसायचं अशी दाजीची प्रगती होणार आहे का. नाही ना होणार. म्हणून मी तिला मी म्हणतोय की तुम्हाला काय कर टमटम येऊन देई एखादं म्हणजे काय होईन मी 4 पैसे त्याच्यावर कमी येईन. हो म्हणजे भावा बहिणींना बी बरं वाटन चला बाबा आजी काय मग धंद्याला उद्योगाला काहीतरी स्वतःचा बिझनेस करतोय. हो आता माझं भावानं बहिणी आता आपलंच बाजार हो का. तुम्हाला खोट नाही सांगत आपल्या गावात बाजार भरतोय शेजारी गावात बाजार भरतोय खल्लाकडच्या गावात बाजार भरतोय. म्हणजे तुम्हाला सांगतो आपल्या ह्या परिसरात किती बाजार येत इकडे एक म्हणजे आपले पिल्लू शाळेला आहे ना पिल्लू हॉस्टेलला टाकले ना त्या गावात एक बाजार भरतोय बरं का. आपल्या गावात 1-2 शेजारी गावात 1-3 ह्या खालच्या गावात 1-4 तालुक्याचा बाजार 1-5 अहो दाजीला 5 बाजार हितली इथं इथं लय लांब पळायची गरज नाही 17-18 किलोमीटरच्या हे बाजार आपल्या पिल्लूचा हॉस्टेलचा ती मुलं आंधे बरं का ते जवळ नाही. पण आता चला कसं आहे बाजे कुठं मी म्हणतो कुठला बी धंदा करायचा म्हणलं माणूस मज लांब जातोय कुठे बी. मग आता ही जो ही बाजार आहे तुम्हाला जवळची जवळ अहो मग तुम्ही सांगा ना राव किती झालं बाजार श्रीगोंदाचा हे 1-2-1-3-4 आपल्या इथं तर 4 बाजार झालं आणि ती 1-5 बाजार करता करता दाजीची नको नको होईन का ना राव. हा मग सांगा बरं. म्हणून मी म्हणलं तिला की म्हणलं एखादं टमटम घेऊन दे भावानं बहिणीनो काय म्हणायचे तुम्हाला. आता काय सांगा बरं मी अजून मी माझी मस्त तळे की आपलं 2 पैसे कुठेतरी कमीले पाहिजे घरी बसून असं नकोय. आणि मग ह्या 4 दिवस कामाला जाता 4 दिवस कामाला जायचं या हिशोबाने मी काय दाजी सुधारणार आहे का. 3 लेकर बाळ आहेत हो त्या हिशोबाने दाजीला पुढे जाण्याची इच्छा आहे ना भावानं बहिणीनो काहीतरी प्रगती करून दाखवायची इच्छा आहे ना दाजीची. हा म्हणूनच आणि तिचं काय बायको तर अजिबात ऐकानाच भावानं बहिणी काय सांगायचं तुम्हाला. आता आहे की बरं हे मी तर काय सांगायचं हो ह्या टेन्शननीच भावानं बहिणी मी तर फार खंगूनच गेलो. हा आता काम नाही मग आता तुम्हाला दाजी गरीब दिसणार ना सारखा काय करणार भावानं बहिणी. मग 4 दिवस आहे ना 8 दिवस नाही. हा आता एवढं तेवढं भावानं बहिणीनं प्रयत्न करतोय मी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकण्याचा अहो त्याच्यात तुम्हाला सांगतो भावा बहिणीनं तर फार माहिती नको नकोच केली जॅम केलंय मला फार. तर काय करता आता भावानं बहिणीनं मग. हा फार माझी इच्छा सगळं बनवायची नो आज तर मला तर असं वाटलं की नको मला व्हिडिओच बनवाय नको नकोच काय नो काय मुखारच. पण चला आता कसं आहे भावानं बहिणीनं आपल्याला 3 लेकर बाळ आहेत उद्या दाजीचं वेगळंच नियोजन आहे त्यासाठी म्हणलं दाजीला काहीतरी हातपाय हलावा लागतात ना. हा तर आता हातपाय हलवायला मस्त प्रयत्न करतोय भावानं बहिणीनं तर हे काही काहीतरी आडवं येतंय मला त्याच्यामुळं आता काय सांगा भावानं बहिणीनं तुम्हीच सांगा भाऊ. आता बायकोला मी काही बोलत नाही कुठं काय नाही काय नाही. तुम्हाला जर सांगता येत असलं तिला 4 गोष्टी तर सांगा भावानं बहिणीनं तिला म्हणावं दाजीचं ऐक एखादं टमटम घेऊन दे माझा स्वतःचा धंदा मी बिझनेस चालू करीन आणि मी माझं म्हणजे हप्ता भरायचा प्रयत्न करीन त्याच्यावर. तर आता ही कोण आहे त्याच्या डोक्यात भरायचं भावानं बहिणीनं ही तिला काय झालं की समजानाच
आपण पार डोकं आपायची बारी आली तिच्या पुढं पण तिला काय डोक्यात येईनाच भावन बनवती मग चला भावन बनव काय आता मी माझं बस डोकं आपटून घ्यायची बारी आली पण ती आपलं ऐकत नाही म्हणून तू काय करायचं आणि ह्याच्यामुळेच मला पहिल्यापासून जास्त राग यायला लागलाय मरणाचा अलीकडं मला तिचं काही पटतच नाही मला आणि त्याच्यात काय झालंय राजाला कुठल्या बाबतीत असं म्हणजे यश नाही आणि तिला वाटतंय की काय या माणसाला कुठल्याच बाबतीत कशात काही यश नाही आणि ह्या धंद्यात काय यश यायचं त्याला म्हणजे असं थोडंच असतं का प्रयत्न आपल्या हातात असतो करणं भावानं बहिणू आणि मी म्हणतो देव वारसा देणार आहे परमेश्वर देणार आहे फक्त आपल्या हातात प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि जर आपण चांगला जर प्रयत्न केला ना तर 100% वारसा साथ देणारच ना म्हणून दाजी प्रयत्न करायला बघत आहे पण आता आपल्याला ही सर आडवच आता सगळं आडवच असल्यामुळे काय दाजी प्रयत्न करणार आहे मग आता आपल्याला आहे अशी साथच मिळत नाही भावानं बहिणू तर काय दाजी प्रगती करणार आहे डोंबल तर चला मग भावानं बहिणू बाय बाय सगळं लावून भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.